हॅलो, हाय, नमस्कार श्रोते हो, मी आरजे कोमल तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तुम्ही ऐकत आहात आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. श्रोते हो, आज गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि गणेशोत्सवाच्या ह्या सगळ्या 10 दिवसांमध्ये आपल्यामध्ये जो काही जोश असतो, आपण सगळेजण अतिशय आनंदाने उत्साहाने हा गणेशोत्सव साजरा करत असतो आणि त्याचंच औचित्य साधून आपण आचार्य 90 FM वरती सुंदर कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत, ज्याचं नाव आहे गणपती तुझा माझा. आणि या कार्यक्रमामध्ये पुण्यामध्ये जे काही मानाचे गणपती आहेत आणि पुण्यामध्ये कशा पद्धतीने गणेशोत्सव साजरा केला जातो याविषयी आपण जाणून घेतोय. आणि पुण्याचा मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम, या गणपती बाप्पाचा जो काही इतिहास आहे आणि या गणपती बाप्पाची जी काही माहिती आहे, महती आहे, ती आज आपण ऐकणार आहोत. आणि त्यासाठी आपल्यासोबत स्टुडिओमध्ये जोडल्या गेलेल्या आहेत, ज्यांना आपण याही अगोदर विविध कार्यक्रमांमधून ऐकलेलं आहे, स्वाती वैद्य मॅडम. आणि स्वाती वैद्य मॅडम आज आपल्यासोबत इथे आहेत. त्या आपल्याला पुण्यातील तिसरा गणपती, जो मानाचा गणपती म्हणून ओळखला जातो, त्या गणपतीची सगळी माहिती आणि तो काही इतिहास आहे तो सांगणार आहेत. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी म्हणावं असं वाटतंय, श्रावण संपला रम्य चतुर्थीची पहाट झाली, श्रावण संपला रम्य चतुर्थीची पहाट झाली, सज्ज वा उधळण्याचं पुष्पे, आली आली गणरायाची स्वारी आली, गणरायाची स्वारी आली. गणरायांचं आगमन झालेलं आहे आणि या सुंदर वातावरणामध्ये आम्ही सुद्धा सुंदर कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत. आणि मी स्वाती वैद्य मॅडमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या आचार्य 90 FM वरती. धन्यवाद. मॅडमना विनंती करते की पुण्याचा जो मानाचा तिसरा गणपती आहे गुरुजी तालीम, या बाप्पाचा इतिहास आणि महत्व आमच्या सर्व श्रोत्यांना सांगावं. धन्यवाद कोमल. नमस्कार, मी स्वाती वैद्य. आज गणेशोत्सव निमित्त आपण गणेश वंदना करूया. प्रारंभी विनंती करू गणपती, विद्या दया सागरा, अज्ञानत्व हरुनी बुद्धिमती दे, आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र दुःख अवघे, देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा, भक्ता बहुतोषवी. अशा या भक्तांना आनंद देणाऱ्या गणपतीला वंदन करून आपण आज पुण्यातील मानाचा तिसरा गणपती गुरुजी तालीम गणपती याविषयी माहिती घेणार आहोत. अगदी पुरातन काळापासून ऋतुमानानुसार आपल्या संस्कृतीतही विविध सण आणि उत्सव साजरे करण्याची प्रथा आहे. म्हणूनच भारतीय समाज उत्सवप्रिय असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. गणपती देवता ही विघ्नहर्ता असल्याने तो संकटाचे निवारण करणारा म्हणून भारतीय लोक अत्यंत मनोभावे गणेशाची पूजा करतात. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातही गणेश उत्सव होत असे अशी इतिहास संशोधकांनी केलेली नोंद आढळते. पेशव्यांच्या राजवटीतही शनिवार वाड्यात गणेशोत्सव हा वार्षिक समारंभ म्हणून साजरा होत असे. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यातील गणेशोत्सवाचे व गणेश विसर्जन मिरवणुकीचे विशेष महत्व अधोरेखित होते, कारण सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवातच मुळी पुण्यातून झालेली आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात 1893 साली थोर स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना मांडली आणि त्यांच्या प्रेरणेतूनच ती प्रत्यक्षात आणली गेली. स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी एकत्र आलेल्या समविचारी लोकांना एक व्यासपीठ निर्माण करण्यासाठी आणि विचारांचे आदान प्रदान करून पुढील धोरण ठरविण्यासाठी या व्यासपीठाचा उपयोग करून ते घेत असत आणि हाच त्यामागे प्रमुख उद्देश होता. शिवाय जातीजातीतील दरी कमी करून तळागाळातील जनतेला जनप्रवाहात सामील करून घेणे हा उदात्त हेतूही त्यामागे होता. म्हणूनच बिपिनचंद्र पाल यांनी या उत्सवाविषयी म्हटले आहे की लोकमान्य टिळकांनी सुरू केलेला हा सार्वजनिक गणेशोत्सव केवळ धार्मिक अनुष्ठान नसून सार्वजनिक सेवेचा हा महायज्ञच आहे. म्हणूनच आज 130 वर्षानंतरही ही गणेशोत्सवाची परंपरा धूमधडाक्यात चालू आहे. गणेश चतुर्थीला
गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून अनंत चतुर्दशीला गणपती विसर्जनाची मिरवणूक काढणे हा शिरस्ताही लोकमान्य टिळकांनी सुरू करून दिला. ज्या वर्षी सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला त्याच्या पुढच्याच वर्षी 100 पेक्षा जास्त मंडळांनी सार्वजनिक गणपती बसवले. या सार्वजनिक मंडळाच्या गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीचे नियोजन करण्यासाठी व रूपरेषा ठरविण्यासाठी लोकमान्य टिळकांनी एक समिती नेमली. ते स्वतःही या समितीत होते. समितीने विशेष अभ्यास करून विसर्जन मिरवणुकीचे अग्रमानांकनाचे क्रम ठरविले. त्या काळी ठरविण्यात आलेले अग्रक्रम आज 130 वर्षानंतरही बारकाईने पाळले जातात. अग्रमानांकनात कसबा गणपतीला ग्रामदैवत म्हणून प्रथम स्थान आणि या गणपतीची स्थापना लाल महाल बांधताना ग्रामदैवत म्हणून शहाजी महाराज व जिजाऊंनी केली होती. त्यानंतर तांबडी जोगेश्वरी या ग्रामदेवीला दुसरा नंबर देण्यात आला आणि त्यानंतर श्री गुरुजी तालीम या गणपतीला तृतीय स्थान देण्यात आले. कारण या गणपतीच्या स्थापनेला सर्वात आधी सुरुवात झाली. या गणपती स्थापनेची सुरुवात 1887 मध्ये झाली. म्हणजे टिळकांनी सार्वजनिक गणपती सुरू केले त्याच्या 5 वर्ष आधी या गणपतीची स्थापना सुरू झाली होती. शतकोत्तर महोत्सव साजरा करणारा हा पहिलाच गणपती म्हणून याला वेगळाच मान आहे. 1887 साली भिकू शिंदे, नानासाहेब खाजगीवाले व शेख कासम वल्लार यांनी एकत्र येऊन या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली. हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक म्हणून हा गणपती ओळखला जातो. हिंदू मुस्लिम समुदायाच्या सुसंवादी अस्तित्वाचे ते प्रतिबिंब मानले जाते. सामाजिक दृष्ट्या म्हणून याला फार महत्व आहे. अग्रमानांकाचा हा तिसरा गणपती पूर्वी एका तालमीत बसविण्यात येत असे म्हणून त्याला गुरुजी तालीम असे नाव पडले. पण आता ही तालीमच अस्तित्वात नाही म्हणून हा गणपती लक्ष्मी रोड जवळच्या गणपती चौकात बसवला जातो. या गणपतीची सजावट हा दरवर्षी लोकांच्या औत्सुक्याचा विषय असतो एवढी त्याच्या सजावटीत विविधता असते. 1972 साली मूषकावर आरूढ झालेली गणेशाची मूर्ती या मंडळाने तयार केली. बहुधा मूषक हा गणपतीच्या मूर्तीसमोर असतो पण हा गणपती मूषकावर आरूढ झालेला होता. हे त्याचे वैशिष्ट्य होते. नंतर या गणपतीची विधिवत प्रतिष्ठापना करण्यात आली. मंडळाचे कार्यकर्ते व तत्कालीन नगरसेवक श्यामसुंदर परदेशी यांच्या पुढाकारातून ही मूर्ती घडवली गेली. आणि दरवर्षी रंग देऊन तीच मूर्ती गणेशोत्सवात ठेवली जात असे. मात्र पुढे काही वर्षांनी मंडळाने फायबरची मूर्ती तयार करून घेतली. ही फायबरची मूर्ती अतिशय सुंदर, सुबक व आकर्षक आहे. दरवर्षी हीच मूर्ती आता सांगता मिरवणुकीत ठेवण्यात येते. या मूर्तीसाठी 10 किलो सोन्याचे व 20 किलो चांदीचे दागिने तयार करण्यात आले. मात्र हे सर्व दागिने कार्यकर्त्यांच्या सहभागातून व त्यांच्याच खर्चातून घडवण्यात आले. शताब्दी वर्षानंतर गुरुजी तालीम मंडळाने लोकांकडून वर्गणी घेणे पूर्णपणे बंद केले. मंडळाचे सभासद आणि कार्यकर्ते हेच सार्वजनिक गणपतीचा खर्च स्वतः करतात व उत्सवही स्वतःच्या खर्चातूनच साजरा करतात. बहुधा हे एकमेव मंडळ असावे की जे स्वतःच्या खर्चातून गणेशोत्सव करते व वर्गणी घेत नाही. त्या काळी गणपती समोर दिवसा भजन
व रात्री कीर्तन असे कार्यक्रम आयोजित केले जातात. गणपती समोरचे देखावे, फुलांची सजावट आणि विसर्जन मिरवणुकीतील शिस्तबद्ध ढोल ताशांची पथके व त्यांचे शिस्तबद्ध सादरीकरण या गणपतीचे आगळे वेगळे वैशिष्ट्य आहे. नंतरच्या काळात गणपतीसाठी शाहिरांचे पोवाडे, समयी नृत्य, जादूचे प्रयोग आणि विविध प्रकारच्या गाण्यांचे मेळे साजरे होत असत. काही मेळे हे देशभक्तीपर गीतांचे सादर होत असत. त्यातून तरुणांमध्ये स्फुरण व प्रेरणा निर्माण तर होतच असे, पण स्वातंत्र्य लढ्यासाठी पोषक असे वातावरण निर्माण होण्यास त्यातून मदत होईल. काही मेळाव्यांमध्ये बरची नृत्यही साजरे केले जात असे. नंतर चौथे अग्रमानांकन तुळशीबाग गणपतीला व पाचवे अग्रमानांकन स्वतः लोकमान्यांनी स्थापन केलेल्या केसरीवाडा गणपतीला देण्यात आले. याच अग्रमानांकनाने ही विसर्जन मिरवणूक आजही निघते. ही गणपती विसर्जनाची मिरवणूक पाहण्यासाठी देशातील विविध भागातून आणि विदेशातूनही अनेक लोक आवर्जून येतात. अशी ही जगप्रसिद्ध मिरवणूक महात्मा फुले मंडईतून सुरू होते व ती लक्ष्मी रस्त्यावरून पुढे मुठा नदीच्या पात्रात विसर्जित होते. जवळजवळ 24 तास ही मिरवणूक चालते. रात्रभर चालणारी ही मिरवणूक अतिशय शिस्तबद्ध असते, म्हणून प्रत्येकाने एकदा तरी ही मिरवणूक जरूर पाहावी अशीच असते. अशा या मनोहरी गणपतीचे वर्णन करताना मला पुढील ओळी आठवतात. नेत्री दोन हिरे प्रकाश पसरे, अत्यंत तेसा जिरे, माथा शेंदूर झरे बरीवरे, दुर्वांकुराचे तुरे, माझे चित्तविरे मनोरथ पुरे, देखो निचिंता हरे, गोसावी सुत वासुदेव कविरे, त्या मोरयाला स्मरे. असा हा तिसरा अग्रमानांकाचा गुरुजी तालीम गणपती भक्तांना पावतो अशी लोकांची श्रद्धा आहे. खूप सुंदर माहिती तुम्ही सांगितली मॅडम. म्हणजे केवळ मानाचा जो तिसरा गणपती आहे त्याविषयी न बोलता जो काही क्रम आहे तो कशा पद्धतीने लावला गेला किंवा तो कशा पद्धतीने आज इतक्या वर्षानंतरही तोच क्रम पाळला जातोय किंवा त्याच क्रमानुसार ही जी काही मिरवणूक आहे किंवा या सगळ्या गोष्टी आहेत त्या निघतात. आणि पुण्यामध्ये अजून सुद्धा हेच चित्र पाहायला मिळतं की ज्या वेळेला बाप्पाचं विसर्जन असतं त्यावेळेला अतिशय शिस्तबद्धपणा, आपला पारंपरिक सांस्कृतिकपणा जोपासला जातो आणि त्यामुळे पुण्याचं जे काही गणेशोत्सव आहे ते साजरे करण्याची पद्धत सुद्धा तशी वेगळी आहे. आणि बाळ गंगाधर, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, जिजामाता असतील, ह्या सगळ्या थोर समाजसुधारकांनी हा एक उचललेला विडा आहे की आपल्या लोकांना, आपल्या जनसमुदायाला जर एकत्र आणायचं असेल, सर्वधर्म समभाव कुठेतरी जर हे चित्र लोकांमध्ये पसरवायचं असेल तर अशा प्रकारचे गणेशोत्सव साजरे करायला हवेत. आणि ह्याच प्रकारे सामाजिक बांधिलकी जपत आता सुद्धा पुण्यामध्ये हे गणेशोत्सव साजरे केले जातात. आणि ही सुंदर माहिती तुम्ही आज आमच्यापर्यंत सगळ्या श्रोत्यांना दिलीत त्यामुळे मी आचार्य 90 FM वतीने तुमची खूप आभारी आहे. कारण बऱ्याच वेळेला आपण गणपतीच्या दर्शनासाठी खूप मोठी मोठी रांग लावतो, बाप्पाच्या दर्शनासाठी अगदी धावत जातो, परंतु त्याचा इतिहास हा बऱ्याच जणांना माहीत नसतो. त्यामुळे तो इतिहास बऱ्याच जणांना माहीत असणं हे फार गरजेचं आहे. आणि आज त्याचमुळे आपण हा छान उपक्रम इथे राबवला. श्रोते हो, मी इथे आशा व्यक्त करते की तुम्हाला हा कार्यक्रम जो आहे तो नक्कीच आवडला असेल. आणि जाता जाता इतकंच म्हणते, रूप तुझे वंदिन्या साज शब्दांचे सजले, रूप तुझे वंदिन्या साज शब्दांचे सजले, मुखी नाम तुझे आले हात चरणाशी जुळले, मुखी नाम तुझे आले हात चरणांशी जुळले, भक्ती तुझी करण्या देवा स्वरणात सर्वांना स्फुरले, सर्वांना स्फुरले. आणि असं म्हटलं की अगदी हे खरंय की बाप्पाचं नाव घेतलं की आपल्याला आपले हात हे चरणाशी जुळले जातात. आणि इतकं सुंदर आज आपल्याला माहिती मॅडमनी ते दिली. आणि हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला या प्रतिक्रियाही तुम्ही आम्हाला नक्की कळवा. आणि या कार्यक्रमामध्ये मी अर्जे कोमल स्वाती वैद्य मॅडम सोबत इथं तुमची रजा घेते. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका, ऐकत रहा आचार्य 90 FM युअर ओन रेडिओ. धन्यवाद.